नमस्कार मित्रांनो, योगदान फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण जाणून घेणार आहोत वारकरी या पक्षाबद्दलची माहिती. वारकरी पक्षाचे शास्त्रीय नाव फुलिका अल्ट्रा असे आहे. या पक्षाला इंग्लिशमध्ये युरेशियन अथवा कॉमन कोट या नावाने ओळखले जाते. हिंदीमध्ये याला आरी, खाराकूल, टिकारी तर गुजरातीमध्ये आड, दसाडी या नावाने संबोधले जाते. वारकरी पक्षी साधारण 42 सेंटीमीटर लांबी व आकाराने पाळीव कोंबडी एवढा असतो. हा बस्कट बांध्याचा, काळसर करड्या रंगाचा आणि जवळजवळ शेपटी नसलेला पक्षी आहे. या पक्षाची शेपूट खूप अकूट असते. डोके आणि मान जास्त काळसर आणि शरीराची खालची बाजू फिकट रंगाची असते. डोळे लाल, चोच पांढरी आणि पाय हिरवट रंगाचे असतात. याची बोटे लांब असतात. त्यांना त्वचेची झालर असून तिच्या पाळी पडलेल्या असतात. चोचीलगत कपाळावर पांढऱ्या रंगाचे कवच असते. हा पक्षी पाण्यात तरंगताना दुरून बदकासारखा दिसतो. बदकासारख्या दिसणाऱ्या या पक्षाच्या पायाच्या दोन बोटांमध्ये पडदे नसतात तर जाड कातडीची झालर असते, त्यामुळे त्याला पाण्यावरून पळता येते. या पक्षांच्या कपाळावर चांदीसारखा टिळा असतो. लाल डोळा, त्यात पुन्हा काळं बुबुळ, पण हा लाल डोळा त्या काळ्या रंगामध्ये फारसा उठून दिसत नाही. उठून दिसते ती पांढरी हस्तिदंतासारखी शुभ्र चोच आणि पांढऱ्या चोचीतून कपाळापर्यंत ओढला गेलेला पांढरा नाम किंवा टिळा. या पांढऱ्या टिळ्यामुळेच त्याला नामा किंवा वारकरी म्हटले जाते. नर मादी दिसायला सारखेच असतात. पानकोंबडी वगैरे पक्ष्यांपेक्षा वारकरी हा पक्षी यथार्थाने पाण पक्षी आहे. नद्यांपेक्षा सरोवरे, तलाव, तळी ही त्याला जास्त पसंत पडतात. हा प्रामुख्याने शाकाहारी असून पाण्याच्या पृष्ठावरील त्याचप्रमाणे पृष्ठाखालील पाण्यात वाढणाऱ्या वनस्पती खातो. पाण्यात बुडी मारून भक्ष्य मिळवण्यात हा पटाईत आहे. मासे, पानकिडे, गोगलगाई हा खातो. पाण्यातून हवेत उडताना याला कष्ट करायला पडतात. पाण्याच्या पृष्ठभागावर अर्धवट धावत व पंख फडफडवून अर्धवट उडत हा काही अंतरापर्यंत जाऊन नंतर हवेत उडतो. एकदा हवेत उडाल्यावर हा सहज जोराने उडू शकतो. उडताना मान आणि पाय लांब पसरलेले असतात. या पक्ष्यांचे लहान मोठे थवे असतात व प्रत्येक थवा पाण्याच्या पृष्ठावरील आपल्या प्रदेशाची मर्यादा आखून घेतो. अशा दोन क्षेत्रांमध्ये कित्येक मीटरांचे अंतर असते. एका क्षेत्रातील पक्षी दुसऱ्या क्षेत्रात जात नाही. वारकरी पक्ष्याच्या विणीचा हंगाम हा मुख्यतः जुलै किंवा ऑगस्ट मध्ये असतो. घरटे उबडधोबड व लवाळ्यांचे बनवलेले असून लवाळ्यांच्या जाळीत ते पाण्याच्या पातळीच्या वर असते. मादी 6 ते 10 अंडी घालते. ती पिवळसर दगडी रंगाची असून त्यावर तांबूस तपकिरी किंवा काळे टिपके असतात. वारकरी हे युरोप, उत्तर आफ्रिका आणि आशियाच्या बहुतेक भागात आढळून येतात. भारतात सगळीकडे आणि हिमालयात सुमारे 2440 मीटर उंचीपर्यंत हा पक्षी सापडतो. भारताच्या बहुतेक भागात हा कायम राहणारा आहे, परंतु हिवाळ्यात मध्य आणि पश्चिम आशियातील वारकरी पक्षी स्थलांतर करून भारतात येतात. म्हणून या ऋतूत यांची संख्या फार वाढते. ते सगळीकडे, विशेषतः उत्तर भारतात, मोठ्या प्रमाणात दिसून येतात. तर मित्रांनो, ही होती वारकरी या पक्षाबद्दलची माहिती. पुन्हा भेटूया नवीन पक्ष्यांच्या माहितीसह योगदान फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनेलवर. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर योगदान फाउंडेशनच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनचे चिन्ह दाबा, जेणेकरून नवीन पक्ष्यांबद्दलची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.